Good morning. Today we have studied the bit which is outbreeding devices. This portion is present in the reproduction in lower and higher plant. Okay. We have detailed studied about the development of male gametophyte, about the development of a female gametophyte, and then pollination. What is meant by pollination? And for the pollination purpose, they required a biotic agent as well as a abiotic agent. Okay. The pollination takes place in those plant where the cross pollination takes place. Okay. Self pollination means transfer of pollen grain from anther to stigma of same flower is called as a self pollination. Okay. But in case of a cross pollination, the transfer of pollen grain from anther to respective stigma of another flower located on another plant body is called as a cross pollination. Okay. Today we studied about the outbreeding device. आज आपण बघणार आहोत आउटब्रीडिंग डिवाइस. आपण बघितलं पॉलिनेशन, सेल्फ पॉलिनेशन मध्ये काय घडतं, परागकण एकाच फुलामध्ये अँथर कडून त्याच फुलामधल्या स्टिग्मावरती जातात, त्याला आपण काय म्हणतो, सेल्फ पॉलिनेशन. ओके. मग क्रॉस पॉलिनेशन मध्ये काय घडतं, परागकण एका फुलाकडून दुसऱ्या फुलाकडे जातात. कुठल्या, दुसरा फूल जो की दुसऱ्या प्लांट वरती आहे. ओके. विच इज सिच्युएटेड ऑन अनदर प्लांट बॉडी. त्या ठिकाणी काय घडतं, क्रॉस पॉलिनेशन घडतं. पण काही वनस्पतीमध्ये काही डिव्हाइसेस कसे आहेत, आउटब्रीडिंग. त्याच फुलामध्ये पॉलिनेशन घडत नाही. त्याच फुलामध्ये पॉलिनेशन घडत नाही म्हणजे काय घडत नाही, त्या ठिकाणी काय नाही घडत आहे, सेल्फ पॉलिनेशन घडत नाही. कोणामध्ये, वनस्पतीमध्ये. त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये काहीतरी रिझन्स आहेत. त्या फुलामध्ये काही वेगवेगळी कारणं आहेत जे की सेल्फ पॉलिनेशन न घडता त्या प्लांटमध्ये काय घडतं, क्रॉस पॉलिनेशन. ओके. इन सम प्लांट देयर टेक्स प्लेस ए क्रॉस पॉलिनेशन. व्हाय? वन रिझन इज अ युनिसेक्शुअलिटी. पहिलं कारण काय आहे, युनिसेक्शुअलिटी. The flower is unisexual, which is dioecious flower. Means in one flower there is present androecium, in another flower there is present a gynoecium. This flower is called as a unisexuality. Okay. काही फुलामध्ये फक्त एकच सेक्स ऑर्गन असतो. त्या फुलामध्ये फक्त अँड्रोशियम असेल तर त्या फुलाला आपण काय म्हणतो, मेल फ्लावर. ओके. तर गायनोशियम इज अब्सेंट. त्या फुलामध्ये काय अब्सेंट आहे, गायनोशियम नाहीये. मग फक्त अँड्रोशियम आहे, गायनोशियम त्या ठिकाणी नाहीये. मग सेल्फ पॉलिनेशन अचीव होईल का, त्या ठिकाणी सेल्फ पॉलिनेशन घडणार नाही. तर त्या ठिकाणी कोणतं पॉलिनेशन घडेल, क्रॉस पॉलिनेशन या ठिकाणी घडेल. कारण त्या ठिकाणी काय आहे, युनिसेक्शुअल फ्लावर आहे. ओके. In those flower gynoecium is absent. This flower is called as a male flower. And in those flower androecium is absent. This flower is called as a female flower. मग या ठिकाणी काही झाडामध्ये मेल फ्लावर वेगळे आहेत आणि फिमेल फ्लावर वेगळे आहेत. म्हणून त्या ठिकाणी काय घडत नाही, सेल्फ पॉलिनेशन इज नॉट पॉसिबल अँड ओनली क्रॉस पॉलिनेशन इज टेक्स प्लेस देअर. त्या ठिकाणी काय घडतं, क्रॉस पॉलिनेशन घडतं. ओके. आता क्रॉस पॉलिनेशन हे एक इव्हॉल्युशनसाठी काय आहे, एक रिझन आहे. इव्हॉल्युशन या ठिकाणी होतं कारण जेनेटिक मेकअप चेंज होतं. कारण सेल्फ पॉलिनेशन मध्ये त्यांच्यामध्ये ब्रीडिंग होऊन त्या ठिकाणी प्रोजेनी कशी तयार होते, वीक. जर सेल्फ पॉलिनेशन जर घडत असेल तर त्या ठिकाणी काय घडतं, पुढची पिढी या ठिकाणी कशी निर्माण होते, वीक पिढी या ठिकाणी निर्माण होते. पण या ठिकाणी नेचरमध्ये, निसर्गामध्येच या ठिकाणी काय घडत आहे, क्रॉस पॉलिनेशन. आणि ते क्रॉस पॉलिनेशन घडत असल्यामुळं हे मेल प्लांट वेगळं आहे, फिमेल प्लांट वेगळं आहे, दोघांचं युनियन या ठिकाणी होतं.
या ठिकाणी ह्याचे जीन्स वेगळे, त्याचे जीन्स वेगळे, यामुळे ऑफस्प्रिंगमध्ये काय निर्माण होते? जिनेटिक व्हेरिएशन्स. जिनेटिक व्हेरिएशन झालं, जिनेटिक्समध्ये बदल झाले, तर या ठिकाणी काय घडतं? इव्होल्युशन. त्यामध्ये आपल्याला काय मिळतं? नवीन कॅरेक्टर्स हे या ठिकाणी नवीन, त्या ठिकाणी ऑफस्प्रिंगमध्ये आपल्याला काय भेटतात? न्यू कॅरेक्टर्स या ठिकाणी भेटतात. कशामुळं? ड्यू टू ए क्रॉस पॉलिनेशन. ओके, क्रॉस पॉलिनेशन घडण्यासाठी या ठिकाणी पहिलं रिझन कोणामध्ये आहे? प्लॅन्टमध्ये आहे. त्या प्लॅन्टमध्ये प्लॅन्ट कसा आहे? युनिसेक्शुअलिटी. या ठिकाणी तुम्ही जर बघितला तर पपैयाचं प्लॅन्ट जे आहे, मेल प्लॅन्ट वेगळं असतं आणि फिमेल प्लॅन्ट वेगळं असतं. जे फिमेल प्लॅन्ट आहे त्यालाच काय येतात? पपई येतात. निरगुडी आपण पाहतो आपल्या बंधाराच्या कडेला भरपूर निरगुडी आपल्याला सापडते. मग निरगुडी सुद्धा कशी आहे? आपण त्याला म्हणतो बाई निरगुडी आणि गडी निरगुडी. ओके, मेल फ्लावर असेल तर त्या ठिकाणी तो फ्लावर काय, प्लॅन्ट काय असेल? मेल प्लॅन्ट. आणि फिमेल गायनोशियम त्याच्यामध्ये असेल तर ते प्लॅन्ट काय असेल? फिमेल प्लॅन्ट असेल. ओके, मग या ठिकाणी फुल युनिसेक्शुअल असल्यामुळं ऑलरेडी त्या ठिकाणी काय घडतं? क्रॉस पॉलिनेशन घडतं. या ठिकाणी युनिसेक्शुअलिटीचं एक्झाम्पल काय आहे? पपैया. ओके, सेकंड डिव्हाइस इज अ डायकोगॅमी. नीट लक्षात घ्या, प्रत्येक वर्डचं मीनिंग नीट लक्षात घ्या. सेकंड वन इज ए डायकोगॅमी. ओके, या ठिकाणी डायकोगॅमी, द फ्लावर इज बायसेक्शुअल. या ठिकाणी फूल कसं आहे? बायसेक्शुअल आहे. नीट लक्ष द्या. फ्लावर इज बायसेक्शुअल but the maturation period is different. Maturation period of androecium and gynoecium is different. Androecium is mature earlier than gynoecium, and in some plant gynoecium is mature earlier than the androecium, so that self pollination could not take place. Okay, या ठिकाणी ह्या डायकोगॅमीमध्ये फूल कसं आहे? बायसेक्शुअल आहे, पण अँड्रोशियमचं मॅच्युरेशन पिरियड वेगळं आहे आणि गायनोशियमचं मॅच्युरेशन पिरियड वेगळं आहे. ओके, आता या ठिकाणी अँड्रोशियम काय तयार करत असतो? मेल गॅमेट. त्या मेल गॅमेटला आपण काय म्हणतो? पोलर ग्रेन. ओके, मग या ठिकाणी गायनोशियम जेव्हा मॅच्युअर होतो, हा मॅच्युअर झाल्यानंतर फिमेल गॅमेट तयार करतं. मग ते फिमेल गॅमेट काय आहे? एग. ओके, मग पोलन ग्रेन या ठिकाणी मेल गॅमेट तयार करतो. मेल गॅमेट युनाइट विथ द फिमेल गॅमेट अँड प्रोड्युसेस डिप्लॉइड झायगोट. दिस इज कॉल्ड एज ए फर्टिलायझेशन. या ठिकाणी फर्टिलायझेशन होण्यासाठी मेल गॅमेटही आवश्यक आहे आणि फिमेल गॅमेटही आवश्यक आहे. पण या डायकोगॅमीमध्ये काय घडतं? फ्लावर इज ऑलरेडी बायसेक्शुअल बट अँड्रोशियम इज मॅच्युअर अर्लियर दॅन द गायनोशियम. अँड्रोशियम मॅच्युअर झालेला आहे, परागकण परिपक्व झालेले आहेत, पण एग या ठिकाणी तयार झालेला नाही. लक्षात यायलंय? अँड्रोशियम मॅच्युअर झालाय, त्यानं मेल गॅमेट तयार केलेले आणि गायनोशियमनं अजून एग तयार केलेलंच नाहीये. याच्यामध्ये एगच तयार झालं नाही तर मग याचं सेल्फ पॉलिनेशन घडेल का? या ठिकाणी सेल्फ पॉलिनेशन घडणार नाही, कारण अँथर डिहाईज झाल्यानंतर पोलन ग्रेन काय होतात? या ठिकाणी बाहेर पडतात आणि ते निघून जातात आणि नंतर कोण मॅच्युअर होतो? गायनोशियम मॅच्युअर होतो. मग अशा प्लॅन्टमध्ये काय घडतं? क्रॉस पॉलिनेशन. ओके, सेल्फ पॉलिनेशन न घडता क्रॉस पॉलिनेशन घडतं. मग ज्या ठिकाणी अँड्रोशियम पहिल्यांदा मॅच्युअर होतो त्या झाडाला या ठिकाणी म्हणतात प्रोटँड्री. प्रोटँड्री. हियर अँड्रोशियम इज मॅच्युअर अर्लियर. अँड्रोशियम काय झालाय? मॅच्युअर झालाय अर्लियर. कोणापेक्षा? गायनोशियम पेक्षा. सो दॅट सेल्फ पॉलिनेशन हियर not takes place. The example is a sunflower. सनफ्लावर मध्ये या ठिकाणी पहिल्यांदा मॅच्युअर कोण होतंय? अँड्रोशियम. आणि त्याच्यानंतर कोण मॅच्युअर होतंय? गायनोशियम या ठिकाणी मॅच्युअर होतो. म्हणून या फ्लावरला काय म्हणतात? प्रोटँड्रस फ्लावर. ओके, आता डायकोगॅमीमध्ये नंबर 1 आहे प्रोटँड्री आणि दुसरं काय आहे? प्रोटोगायनी. ओके, आता प्रोटोगायनी मीन्स गायनी मीन्स गायनोशियम. ओके, आता ह्या प्रोटोगायनीमध्ये काय घडतं?
मॅच्युअर बिफोर द एंड्रोशियम. एंड्रोशियम पेक्षा लवकर या ठिकाणी कोण मॅच्युअर झालेलं आहे? गायनोशियम या ठिकाणी मॅच्युअर झालेलं आहे आणि एंड्रोशियमनं अजून काय तयार केलेले नाही आहेत? मेल गॅमेट या ठिकाणी तयार केलेले नाहीत. म्हणून या ठिकाणी काय घडत नाही? सेल्फ पॉलिनेशन या ठिकाणी घडत नाही. एक्झाम्पल कोणतं आहे? ग्लोरिओसा हा एक्झाम्पल आहे ज्याच्यामध्ये गायनोशियम काय होतो? लवकर मॅच्युअर होतो. कोणापेक्षा? एंड्रोशियम पेक्षा. ओके गाईज, या ठिकाणी नीट लक्षात आलं. डायकोगॅम काय आहे? या ठिकाणी डायकोगॅमीमध्ये फ्लावर आहे बायसेक्शुअल. बायसेक्शुअल फ्लावर असताना देखील काय घडत नाही? सेल्फ पॉलिनेशन त्या ठिकाणी घडत नाही. व्हाय? बिकॉज द मॅच्युरेशन पिरियड इज डिफरंट. त्यांचा मॅच्युरेशन पिरियड कसा आहे? वेगळा आहे. कोणाचा? एंड्रोशियमचा आणि गायनोशियमचा. इन सम प्लांट एंड्रोशियम इज मॅच्युअर बिफोर गायनोशियम and in some plant gynosium is mature earlier than the androecium, so that there mostly takes place a cross pollination avoided a self pollination. त्या ठिकाणी काय घडत नाही? सेल्फ पॉलिनेशन घडत नाही, तर काय घडतं? क्रॉस पॉलिनेशन या ठिकाणी घडतं. ओके, आता तिसरा आउटब्रीडिंग डिव्हाइस. दोन आउटब्रीडिंग डिव्हाइस बघितले आपण. पहिला आहे युनिसेक्शुअलिटी आणि दुसरा आहे डायकोगॅमी. तिसरा आहे प्रीपोटेन्सी. प्रीपोटेन्सी. आता पहा, प्रत्येक झाडामध्ये क्रॉस पॉलिनेशन घडण्यासाठी काय काय रिझन्स आहेत. आता या ठिकाणी प्रीपोटेन्सी मध्ये हा एक्झाम्पल मोस्टली घडतं इन केस ऑफ द ॲपल. या ठिकाणी ॲपल मध्ये प्रीपोटेन्सी घडतं. आता या ठिकाणी फ्लावर इज बायसेक्शुअल. फूल ऑलरेडी बायसेक्शुअल आहे. पोलन ग्रेन इज ऑल्सो मॅच्युअर अँड एग इज ऑल्सो मॅच्युअर, बट द पोलन ग्रेन इज ग्रो फास्टली इन अदर फ्लावर. आता ह्या झाडाचे जे परागकण आहेत त्या झाडाच्या फुलामध्ये लवकर ग्रो होत नाहीत, तर दुसऱ्या फुलावर पडले तर त्याच्या स्टिग्मावरती ह्यांचे परागकण काय होतात? विच कॅन ग्रो फास्टली. त्या ठिकाणी फास्ट ग्रो होतात, म्हणून ते झाड या ठिकाणी काय करतं? क्रॉस पॉलिनेशन करतं. ओके, द पोलन ग्रेन ऑफ वन फ्लावर which can grow faster in the stigma of another flower. पोलन ग्रेन एका झाडाचा दुसऱ्या फुलाच्या स्टिग्मावरती काय होतो? फास्टली या ठिकाणी ग्रो होतो, म्हणून हा परागकण काय होतो? एका झाडाकडून दुसऱ्या झाडाकडे या ठिकाणी जातो. दिस इज ऑल्सो द वन डिव्हाइस फॉर द आउट breeding. Okay, here could not take place self pollination. Okay, तीन झाले. आता चौथा रिझन पहा, इंटरेस्टिंग आहे. हेट्रोस्टाईल. हेट्रो वेगळे, विविध प्रकारचे. हेट्रो मीन्स नॉट सेम, डिफरंट टाइप. ओके, व्हॉट इज डिफरंट टाइप? स्टाईल. वेअर इज प्रेझेंट स्टाईल? इन द गायनोशियम देर इज प्रेझेंट थ्री पोर्शन: stigma, style and ovary. There is present a stigma, this one is a style and this one is a ovary. Okay student, okay, but in this plant the style is a different type. Okay, in case of a primula plant. Which plant? Primula. In case of the primula plant, which can produces a three different type of flower. There are different size of a style. ह्या प्रिम्युला जे फ्लावर आहे तो काय करतो? दोन ते तीन प्रकारचे वेगवेगळे फ्लावर या ठिकाणी तयार करतो, ज्यांची स्टाईल कशी आहे? वेगवेगळ्या लेंथची आहे. ज्यांची स्टाईल कशी आहे? वेगवेगळ्या लेंथची आहे. आणि ह्यांच्यामध्ये लेंथ डिफरन्सिएशन असल्यामुळं काय घडत नाही? सेल्फ पॉलिनेशन. ओके, हिअर प्रेझेंट आहे एंड्रोशियम. ओके, and the base it can produces a here androecium which can produces a pollen grain, but the style is long. या ठिकाणी स्टाईल कसा आहे? एकदम लॉंग आहे, म्हणून ह्याचे परागकण ह्या स्टिग्मावरती काय होत नाहीत? लँडिंग त्या ठिकाणी करत नाहीत, डिपॉझिट त्या ठिकाणी होत नाहीत. व्हाय? ड्यू टू डिफरंट टाइप ऑफ अ स्टाईल हिअर.
काही ठिकाणी स्टाईल लॉंग आहे, काही ठिकाणी स्टाईल एकदम स्मॉल साईजचा आहे. आणि ह्याच्यामुळं परागकण फ्लावर बायसेक्शुअल जरी असला तरी परागकण त्याच फुलाच्या स्टिग्मावरती या ठिकाणी पडत नाही. रिझन काय आहे? हेट्रोस्टाईल. या ठिकाणी स्टाईलमध्ये काय आहे? डिफरन्सिएशन आहे. म्हणून या ठिकाणी परागकण त्या झाडावरती या ठिकाणी पडत नाहीत. एक्झाम्पल काय आहे? प्रिम्युला फ्लावर. ओके. आता हर्कोगॅमी, 5व्या नंबरकडे चाललो आपण. हर्कोगॅमी. हर्कोगॅमी इन केस ऑफ द कॅलॅट्रॉपिस. पहा, आता हा कॅलॅट्रॉपिस रुचकीचं झाड पाहिलं असेल तुम्ही फ्लावर त्याचं व्यवस्थितपणे. आता कॅलॅट्रॉपिस जी वनस्पती आहे बायसेक्शुअल आहे, बट देअर सेल्फ पॉलिनेशन कुड नॉट टेक्स प्लेस. त्या ठिकाणी बायसेक्शुअल फ्लावर असताना देखील काय घडत नाहीये? सेल्फ पॉलिनेशन त्या ठिकाणी घडत